बुधवार को शीत सत्र के कामकाज कमेटी की बैठक उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे और विरोधी पक्ष नेता अजीत पवार की उपस्थिति में संपन्न हुआ। इस बैठक में शीत सत्र को 30 दिसंबर तक शुरू रखने का निर्णय लिया गया है। इस बात की जानकारी मंत्री प्रवीण दरेकर ने की है। विधि मंडळाचं अधिवेशन 30 तारखेपर्यंत घेण्याचा निर्णय बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी झाला आणि हा निर्णय विरोधी पक्षाच्या संमतीनं समन्वयातनं या ठिकाणी एकमतानं झाला। कारण सरकारची मानसिकता पहिल्या दिवसापासून होती। देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं एक आठवडे काय दोन आठवडे जरी वाढवायची विरोधी पक्षाची इच्छा असेल तयारी असेल तरी आमची तयारी आहे। तथापि विरोधी पक्षाच्या समन्वयातनं एकमतानं आज 30 तारखेपर्यंत शुक्रवारपर्यंत विधिमंडळाचं कामकाज चालवावं अशा प्रकारचा निर्णय BSE मध्ये झाला। नाही, मला वाटतं विरोधक पायऱ्यांवर आक्रमक दिसतात। खरं म्हणजे आक्रमकपणा हा सभागृहात यायला पाहिजे, पण सभागृहामध्ये एकदम फेल्युअर विरोधी पक्ष त्या ठिकाणी दिसतोय। आज अधिवेशन संपायला 2 दिवस राहिले, कुठल्याही प्रकारचा सूर विरोधी पक्षाला सापडत नाही, दिशाहीन झालेलं अशा प्रकारचं सरकार च्या विरोधातले विरोधी पक्ष त्या ठिकाणी दिसतोय।